15 ऑगस्ट पासून दोन डोस घेतल्यांसाठी लोकल सेवा सुरू करण्यात आली आहे, त्यामुळे खूप लोकांची नाराजगी झाली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया। नमस्कार, प्रथमतः मी तुम्हाला उद्या आपला स्वतंत्र दिन आहे भारताचा 15 ऑगस्ट, त्याच्या सर्वांना शुभेच्छा देते। आणि माझं असं म्हणणं आहे की उद्यापासून जे दोन डोस घेतलेल्यांना जे लोकल सेवा सुरू करण्यात येत आहे त्यासाठी खरंच हार्दिक स्वागत आहे। परंतु ज्यांचे दोन डोस झाले नाही आहेत किंवा होणार आहेत अशांचं काय करण्यात येणार आहे, याच्यासाठी थोडंसं लोकांमध्ये एक नाराजगी आहे की त्यांनी काय करावं, किंवा ज्यांना दररोजचं जायचं नाही आहे परंतु कामासाठी इथून लोकलने प्रवास करायला लागतो, त्या लोकांसाठी आपण काही तिकिटाचं वगैरे पुढे सेवा सुरू करणार आहेत का, हा प्रश्न एक आहे। आणि त्याच्यासाठी ज्यांचं दोन डोस झाले आहे ते खुश आहेत, त्यांना 5 मिळणार आहेत, परंतु ज्यांना मिळणार नाही असे खूप लोक आहेत आणि दोन डोस ज्यांना मिळाले नाही आणि ते प्रतीक्षेत आहेत ते देखील खूप लोक आहेत। कारण आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की वॅक्सिनचा खूप पुरवठा नाही आहे आपल्याकडे, आणि अशी बरेचशी लोक बाकी आहेत की ज्यांचा एक डोस झाला आहे परंतु त्यांना दुसरा डोस देखील मिळत नाही आहे। आणि प्रत्येक वॅक्सिन सेंटरवरती आपण जर गेलात तर खूप मोठ्या रांगा तिकडे आपण पाहण्यात येतात। तर अशा लोकांसाठी पहिले तर विनंती आहे की त्यांचे वॅक्सिन आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पुरवण्यात यावं, जेणेकरून बाकी सर्व इतर लोकांना देखील लोकलने प्रवास करणं सहज होईल। धन्यवाद। वॅक्सिनचे डोस वाढवण्यात यावे, आपलं काय म्हणणं? आज शासनाने सांगितलेलं आहे 15 ऑगस्टपासून दोन डोस झालेल्या लोकांना रेल्वेत प्रवास मिळेल, पण आज दोन डोस झाल्यासाठी खूप कमी प्रमाणात दोन डोस झालेले आहेत। वसई विरारमध्ये आज सलग महिना दीड महिना होत आला, लसीचा तुटवडा आहे, काही लोकांना आता पहिला डोस पण मिळालेला नाही, तर त्यांनी काय करायचं? आज रोजचं प्रवास करणारे लोक खूप कमी आहेत, मंथली पास करणारे कमी आहेत, तर त्या ज्यांनी दोन डोस घेतलेले आहेत त्यांच्यासाठी त्यांचं काय रोज सगळ्यांचंच रोजचं जाणं नसते, कोणाचं कधीतरी जाणं असते, तर त्यांना रोजचं रेल्वेने तिकीट द्यावं। दुसरं, आज शाळा कॉलेज चालू होणार, शाळा कॉलेज चालू झाल्यानंतर 11वीचे ॲडमिशन आता चालू होतील, तर विद्यार्थ्यांना कोणाला नालासोपाऱ्याला राहणाऱ्याला विरारला जायचं असेल, वसई तालुक्यातल्या कोण मुंबईला, त्या विद्यार्थ्यांनी प्रवास कसा करायचा, तर हा सगळं शासनाने विचार करावा आणि वसई विरारमध्ये जास्तीत जास्त लसीकरण करावा। आज प्रत्येक केंद्र जिथे आहे तिथे 150 लस पाठवतात आणि तिकडे 1500 लोकांची गर्दी असते, त्याचा विचार करावा। तर प्रत्येक केंद्रावरती कमीत कमी 500-1000 लशी रोजच्या रोज झाल्या तर लोकांची गर्दी कमी होतील आणि सगळ्यांना लवकर डोस मिळतील। आणि दुसरं, दुसरा डोस झाल्यानंतर 14 दिवसाचा कालावधी का, त्याच्यासाठी पण जो काहीतरी का दुसरा डोस झाला असेल त्याला पण लगेच प्रवास मिळावा, किंवा ज्याचा पहिला डोस झाला आहे त्याला पण प्रवास मिळवण्यासाठी काहीतरी शासनाने विचार करावा। डोसचं प्रमाण वाढेल का, रोजचे तिकीट मिळेल का, असा सवाल आता येथील नागरिक करत आहे। तन्वी वरणकर, सिंधू प्रभात, नालासोपारा।